आज आपण घरच्या घरी एकदम रेस्टॉरंट स्टाईल पनीर मसाला बनवणार आहोत। चला तर मग बघूया याची रेसिपी। इथे मी 150 ग्राम पनीर घेतलेला आहे। पनीर मीडियम साईजमध्ये मी कट करून घेतलेले आहेत, क्यूब्समध्ये मी कट केलेले आहेत। आता आपण याला मॅरिनेट करूया। मॅरिनेट करण्यासाठी सर्वात आधी यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालते, त्यानंतर पाव चमचा यामध्ये आपण हळद घालूया आणि थोडंसं मीठ घालूया। साधारण पाव चमचा इथे मी मीठ सुद्धा घालते आणि आपण हे छान मिक्स करून घेऊया। आपले जे मसाले आहेत ते पनीरला छान त्याची कोटिंग यायला पाहिजे, छान कवर झाले पाहिजेत ते। आणि आता याला आपण 10 मिनिटासाठी साइडला ठेवूया। तोपर्यंत आपण आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट जो आहे तो तयार करून घेऊया। हॉटेल आणि धाब्यामध्ये भाजीचं जे टेक्स्चर असतं ती ग्रेव्ही एकदम परफेक्ट असते। त्याचं रिझन हेच असतं की त्यामध्ये ते बेसन घालतात। आपण सुद्धा इकडे बेसन वापरणार आहोत। 1 चमचा मी बेसन घेतलेला आहे। बेसन आपण भाजून घेणार आहोत, जास्त घालायचं नाही आपल्याला, अगदी 1 चमचाच घ्यायचा आहे आणि बेसन जरा सोनेरी रंग येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत। बेसन मी आता काढून घेतलेलं आहे। आता आपण पनीरला थोडं शॅलो फ्राय करून घेऊया। त्यासाठी इकडे मी 1 चमचा तूप घेतलेला आहे। याऐवजी तुम्ही तेल सुद्धा वापरू शकता, पण तुपाने त्याला खूप सुंदर अशी चव येते। तूप थोडं गरम झाल्यावर जे आपण पनीरचे पीसेस मॅरिनेट करून ठेवले होते ते यात घालूया आणि जरा गोल्डन रंग येईपर्यंत याला फ्राय करून घेऊया। एकदम जास्त आपल्याला हे फ्राय करायचे नाहीयेत, म्हणजे ते कडक होऊन रबरी होणार नाहीत। त्यामध्ये सॉफ्टनेस थोडा राहिला पाहिजे। थोडा आपण याचा सुगंध येईपर्यंत जरा आणि थोडा याच्यावरती गोल्डन लेयर येईपर्यंत आपण याला भाजून घ्यायचं आहे। फ्राय केलेले हे पनीर जर तुम्ही नुसतेच खाल्लेत तरी सुद्धा अप्रतिम लागतात, पण आता आपण हे नुसतंच खाणार नाही आहोत, भाजीसाठी याचा उपयोग करणार आहोत। सर्वात आधी कढाईमध्ये मी 2 चमचे तेल घेतले, त्यानंतर 1 चमचा त्यामध्ये तूप घालते। तेल आणि तूप दोघांचीही जर फोडणी केली तर चवीला एकदम छान होते भाजी, त्यामुळे इकडे मी थोडं तूप सुद्धा यामध्ये घालते। त्यानंतर तेल आणि तूप छान गरम झालेलं आहे। आता त्यामध्ये मी थोडं जिरं घालते, सोबतच आता आपण आपले खडे मसाले यात घालून घेऊया। त्यामध्ये मी सर्वात आधी 1 तेजपान घातलेला आहे, त्यानंतर 1 छोटा दालचिनीचा तुकडा, 2 लवंगा, 2 काळी मिरी आणि 1 लाल मिरची घालतीये। सोबतच 1 हिरवी इलायची मी जरा ठेचून घेतलेली आहे, ती सुद्धा यात घालतीये। सगळे घालण्यापेक्षा ठेचून घातल्याने तिची चव जरा छान येईल भाजीमध्ये। आणि हे सगळे मसाले आपण तेल आणि तुपामध्ये परतून घेऊया, छान भाजून घेऊया। याचा सुगंध एकदम मस्त सुटलेला आहे। त्यानंतर इथं मी 3 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत। तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही याची पेस्ट सुद्धा करू शकता। आणि आता हे कांदे छान गुलाबी रंग येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत। कांदे आता आपले भाजत आलेले आहेत। त्यामध्ये आता थोडा लसूण जिऱ्याची पेस्ट मी इथे घालतीये। 7-8 लसूण पाकळ्या आणि अर्धा टीस्पून जिरे याची पेस्ट करून मी घेतली होती आणि ती सुद्धा आपण याचा कच्चा वास जाईपर्यंत भाजून घेणार आहोत। मी इथे 2 मोठ्या टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती इथे वापरतीये। तुम्ही टोमॅटो किसून सुद्धा यामध्ये घालू शकता आणि ती सुद्धा आपण छान मिक्स करून घेणार आहोत। दोन हिरव्या मिरच्या मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा याच्यात घालते। हिरव्या मिरचीने भाजीला चव एकदम छान येईल। भाजीमध्ये जो स्पायसीनेस आहे तो भाजीमध्ये उतरेल। आणि आता आपण याला 2 मिनिटासाठी झाकून ठेवूया। टोमॅटो आणि कांदे मस्त शिजलेले आहेत, एकदम सॉफ्ट झालेले आहेत। आता यामध्ये आपलं जे बेसन आपण भाजून घेतलं होतं ते ॲड करूया, ते सुद्धा आपण छान मिक्स करून घेऊया। आता आपण यात सुके मसाले घालून घेऊया। त्यासाठी अर्धा टीस्पून हळद घालते, त्यानंतर 1 टीस्पून मी काश्मीरी लाल मिरची पावडर इथे वापरते। त्यानंतर अर्धा टीस्पून जिरेपूड, 1 टीस्पून धनेपूड आणि अर्धा टीस्पून गरम मसाला आणि हे सगळे सुके मसाले आपण छान मिक्स करून घेऊया।
इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरते आहे, त्याने भाजीला आपला जो रंग आहे तो एकदम छान येईल. सगळे मसाले नीट एकजीव व्हावेत आणि त्याचं चव एकत्र व्हावी त्यासाठी इथे एकदम एक घोट असं मी पाणी घातलेलं आहे. त्याने मसाले छान मिक्स होतील. तुम्ही बघू शकता आता मसाले आपलं काम करतायत आणि त्यातनं थोडं तेलसुद्धा बाहेर सुटताना आपल्याला दिसतंय. त्यामध्ये आता मी परत थोडं पाणी घालते. साधारण अर्धा कप मी पाणी घातलेलं आहे आणि परत आपण याला 1-2 मिनटासाठी झाकण ठेवून शिजवून घेऊया, जेणेकरून हे पाणी आणि मसाले छान एकजीव होईल. भाजीला रंगसुद्धा एकदम छान आला आहे आणि टेक्स्चरसुद्धा एकदम मस्त दिसतंय. यामध्ये पाणी घालून थोड्या थोड्या वेळाने झाकण ठेवून शिजवण्याचं कारण एकच आहे की आणि आपल्या भाजीचं जे टेक्स्चर आहे ते एकदम प्लेन होईल. पाणी किंवा मसाला वेगवेगळा होताना असं काही दिसणार नाही. आता यामध्ये मी 4 चमचे दही घालते. इथे दही मी छान फेटून घेतलेलं आहे, जेणेकरून आपली जी भाजी आहे ती एकदम प्लेन असेल. त्यामध्ये असं कुठे दह्याचे गुठळे किंवा अशा गाठी दिसणार नाहीत. दही इथे आंबट वापरायचं नाही आहे, बिलकुल मलाई दही इथे वापरायचं आहे. किंवा तुमचं दही जर आंबट असेल तर तुम्ही चाळणीने त्याचा गाळून त्याचं पाणी वेगळं करून घ्या आणि घट्ट दहीचा जो भाग आहे तो यामध्ये घाला. आता आपण याला छान मिक्स करून घेणार आहोत. दह्याने भाजीला थोडा रिचनेस मिळेल आणि टेस्टसुद्धा अप्रतिम लागेल. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. ज्या कन्सिस्टन्सीची आपल्याला भाजी हवी आहे त्यानुसार आपण यात पाणी घालूया. इथे साधारण मी अर्धा ग्लास पाणी वापरते. आता आपण भाजीमध्ये चवीपुरता मीठ घालून घेऊया आणि तेही छान मिक्स करून घेऊया. पाण्याला एक उकळी आलेली आहे, म्हणजे आपली जी ग्रेव्ही आहे ती आता बऱ्यापैकी शिजत आलेली आहे. आता आपण आपले जे पनीर क्यूब्स आहेत फ्राय करून घेतलेले ते यात घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. सुके मसाले घालताना इथे मी जिरेपूड घातली होती. काय केलं होतं त्यासाठी, जिरे थोडे कोरडेच भाजून घेतले होते आणि मिक्सरमध्ये काढून त्याची पूड करून घेतली होती. ती तुम्ही पनीरच्याच भाजीमध्ये नाही तर रोजच्या कुठल्याही भाजीमध्ये घालू शकता. त्याने भाजीची चव नेहमीपेक्षा वेगळी येईल आणि अप्रतिम अशी चव येईल. मोस्टली ज्या सुक्या भाज्या आपण करतो त्याच्यामध्ये तुम्ही जर ती घातली तर त्याने चव एकदम छान येईल. थोडी कसुरी मेथी मी हातावरती चोळून तीसुद्धा यात ॲड करून घेतलेली आहे आणि झाकण ठेवून आपण याला 4 ते 5 मिनिटं अजून शिजवून घेऊया. 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. बघूया. बघा आता भाजीवरती असं मस्त तर्री दिसतीये आणि रंगसुद्धा खूप छान आला आहे. टेक्स्चर तुम्ही बघू शकता भाजीचं एकदम परफेक्ट आलेलं आहे. एकदम रेस्टॉरंट स्टाईल अशी भाजी झालेली आहे. हिला सर्व करूया. ही मसाला पनीर भाजी तुम्ही जिरा राईस आणि नानसोबत सर्व करा. जिरा राईस आणि नानची रेसिपी मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा कसा वाटला आहे ते. आणि जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.